मूग डाळ डाळीचा हेल्दी पिझ्झा बनवणार आहोत आपण। तर त्यासाठी मी एक कप डाळ घेतलेली आहे। स्टार्ट करूया आपण। त्यासाठी लागणारे साहित्य आपले पहिले बघूया। त्यासाठी लागणारे साहित्य बघा, या भाज्या घेतलेल्या आहे मी, कांदा घेतलेला आहे, सिमला मिर्च घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे, चीज घेतलेला आहे, मोजरेला चीज आहे आणि टेस्टनुसार मीठ घ्यायचं आहे। इकडे अमूल बटर आहे, हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून घेतलेले आहे आणि तेल लागणार आहे आपल्याला थोडं। ही मूग डाळ आहे, ही 5 ते 6 तास आपल्याला भिजवून वाटून घ्यायची आहे, ती मी वाटून घेतलेली आहे। त्या डाळीमध्ये आपल्याला मिक्सर, चिली फ्लेक्स आणि तेल टाकायचं आहे, तेल आणि मीठ आणि हा लागणार आहे आपल्याला पिझ्झा टॉपिंग, पिझ्झा सॉस आहे तो आपण यूज करणार आहे, रेडीमेड पिझ्झा सॉस आहे आणि बेकिंग पावडर लागणार आहे आपल्याला। तर आपण ह्या बॅटरमध्ये, मूग डाळीच्या बॅटरमध्ये पहिले आपण तेल टाकून घेऊया, 2 टीस्पून तेल टाकायचं आहे। टेस्टनुसार सॉल्ट टाकायचं आहे, कारण की सॉसेसमध्ये पण सॉल्ट असतं आणि चीजमध्ये पण सॉल्ट आहे, त्यामुळे सॉल्ट आपल्या टेस्टनुसार घ्यायचं आहे। मिक्स हर्ब टाकायचे 1 टीस्पून। पिझ्झासाठी लागणारं सिझनिंग येते, तिखट किती हवं ते आपल्या टेस्टनुसार चिली फ्लेक्स वापरायचं आहे आणि लहान मुलांसाठी जर तुम्हाला बनवायचं असेल तर चिली फ्लेक्स नाही वापरला तरी चालेल, लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी बनवायचं आहे तर त्यांच्यासाठी चिली फ्लेक्स तुम्हाला टेस्टनुसार जेवढं तिखट तुम्हाला हवं आहे तेवढं प्रमाण घ्यायचं आहे। मिक्स करून घेते मी, यामध्ये जाईल 1/2 टीस्पून बेकिंग पावडर, हे 1/4 आहे, मी दोनदा घेणार आहे। लेवल घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं। घेतलेलं तांदळाचं पीठ मी त्यात टाकते, आता ह्याला जेवढं आपल्याला लागेल तेवढंच पाणी ॲड करायचं याच्यामध्ये। आपलं बॅटर जास्त पातळही नको आहे आणि जास्त थिकही नको आहे, मीडियम घ्यायचं आहे। थोडं थोडं टाकायचं पाणी, थोडंसं पाणी टाकायचं आहे जेणेकरून एकदमच पातळ व्हायला नको। हे अर्धं राहिलेलं
अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. हे बघा, जास्त पातळही नको आणि जास्त थिकही नको. ती बघूनच मग थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून जास्त पातळ व्हायला नको. एक दोन ते तीन मिनटं जरा साईडला ठेवूया. पॅन आपण गरम करून घेऊया. मूग डाळीचा पिझ्झा हेल्दी पिझ्झा आहे, लहान मुलांसाठी तर चांगला पौष्टिक आहे. मी हा एक कप भरून डाळ भिजत घातली होती, भिजल्यानंतर ती दोन कप होती. तेही यासाठी टाकायचं आहे त्याच्यामध्ये की ते जेव्हा खाताना आपल्याला एकदम कोरडं कोरडं वाटू नये म्हणून त्यासाठी तेल टाकायचं, त्याने सॉफ्टनेस येतो थोडासा. बॅटर असं मिक्स करून घ्यायचं छानपैकी. पॅन गरम झालेला आहे माझा, तर पॅनमध्ये आपण एक 1 टीस्पून ऑइल टाकूया. 1 टीस्पून ऑइल टाकूया पॅनमध्ये. यामध्ये जर तुम्ही मोठ्या जर पिझ्झा केला तर 2 पिझ्झा होतात आणि जर मिनी पिझ्झे केले तर 4 होतील. तर तुमच्या हिशोबाने तुम्ही जसं, मी आता 2 बनवते. असं पसरवून घ्यायचं आहे. पिझ्झाला असते तेवढी हाईट ठेवायची आहे. ते डिपेंड आहे तुमच्यावर, तुम्हाला जर हाईट जास्त नको असेल तर थोडी कमी करा. झाकण ठेवायचे. साईडनी सर्व तेल बरोबर गेले की नाही व्यवस्थित झाकण ठेवायचे. पुन्हा 2 ते 2 मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता पुन्हा 2 मिनटं झालेले आपले, झाकण मी काढते. ह्याला पलटी करून घेतलेला आहे, त्यावर आता बटर लावून घेऊया. जसं पिझ्झाला करतात तसं सेम करायचं आहे. बटर लावून घ्यायचं आहे. पिझ्झा सॉस हा रेडीमेड मी घेतलेला आहे. पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे सर्व बाजूने. त्यावर मग सर्व भाज्या पसरवून घ्यायच्या आहेत, ज्या तुम्हाला मुलांना आवडतील त्या भाज्या तुम्ही
टोमॅटो, मोजरेला चीज आहे, किसून घेतलेलं आहे मी, स्लो फ्लेम वर आहे ठेवलेलं मी। ऑलिव्ज आहे, ब्लॅक ऑलिव, पुन्हा याला एक 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवायचं आहे। आपण यामध्ये वरून चिली फ्लेक्स आणि मिक्स हर्ब टाकलेलं नाहीये, कारण आपण पिठात टाकले। तुम्हाला जर आता हे लहान मुलांसाठी वगैरे, माझ्या आता नातवाला पाहिजे टेस्टला, तर त्यासाठी मी थोडंसं चिली फ्लेक्स आणि मिक्स हर्ब कमी टाकलेलं आहे वरून। जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वरून पुन्हा ते टाकू शकता। तर 1-3 मिनिट आपण, आपल्याला आपला बेस झालेला आहे रेडी, बेस दोन्ही बाजूनी आपला झालेला आहे। भाज्या आपल्या क्रंची अशा पाहिजेत, आपल्याला खूप त्याला शिजवायच्या नाही। जस्ट आपलं चीज मेल्ट होईपर्यंत 1-2 मिनिट आपल्याला ठेवायचं आहे स्लो फ्लेमवर, 2-3 मिनिट। आपण ओपन करून बघूया। छानपैकी आपला पिझ्झा रेडी झालेला आहे, आपला चीज पूर्णपणे मेल्ट झालेला आहे, छान असं। मस्त क्रिस्पी असा झालेला आहे आपला पिझ्झा। तर आपण तो सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया। हे बघा, आपला पिझ्झा रेडी झालेला आहे, चीज पण पूर्ण मेल्ट झालेला आहे। भाज्या थोड्या क्रंची असलेल्या चांगल्या, टेस्ट चांगली येते। पर जर तुम्हाला नको असेल, क्रंची एवढ्या नको असतील किंवा मुलं खात नसतील, तर थोड्याशा बटरमध्ये त्यांना हे करून घ्या। पॅनमध्ये बटर घेऊन थोडं त्यांना हलवून घ्या असं, म्हणजे त्या शिजवून घ्या थोड्याशा, जास्त नाही थोड्या, मग त्यात पण हाफ होतील आणि यात पण। बघा कसा छान यम्मी पिझ्झा रेडी झालेला आहे आपला। आज ही पिझ्झा, मुगडाळ पिझ्झाची रेसिपी तयार झालेली आहे। तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटद्वारे कळवा। आणि तुम्ही माझा आजची रेसिपी बघितली त्याबद्दल थँक्यू। आणि नेक्स्ट पण माझा लाईव्ह व्हिडिओ येणार आहे लवकरच, तो पण मी तुम्हाला मेसेज करेन।